सेक्शन 50 सर्च ऑफ अरेस्टेड पर्सन. ठीक आहे, सुरू करूया CRPC लेक्चर. सर्च ऑफ अरेस्टेड पर्सन. Whenever a person is arrested by a police officer under a warrant which does not provide for the taking of bail. ओके, सेक्शन 50 काय म्हणतोय? 51 सॉरी 50 पर्यंत झालंय ना आपलं काल. येस, 51 ऑब्लिगेशन्स वगैरे दिस इज नॉट नेसेसरी. ओके, सेक्शन 51 सर्च ऑफ अरेस्टेड पर्सन. इथे सर्च करायचं आहे. ओके, कुणाचा? अरेस्टेड पर्सनचा. ओके, अरेस्टेड पर्सनला आपल्याला सर्च करायचं, त्याला झडती घेणे म्हणतात मराठीतनं. ओके, सो सर्च करणे अरेस्टेड पर्सनचा. ठीक आहे. Whenever a person is arrested by a police officer under a warrant which does not provide for the taking of bail or under the warrant which provides for the taking of bail but the person arrested cannot furnish a bail. होऊ शकतं एखाद्याला अंडर वॉरंट अरेस्ट केलं, एखाद्याला नॉन बेलेबलमध्ये नॉन बेलेबल वॉरंट अंतर्गत NBW बद्दल अंतर्गत अरेस्ट केलेलं आहे किंवा त्यांनी फर्निश केली नाही बेल. अशा व्यक्तीची इथे जमानत नाही झाली किंवा जमानत त्यांनी घेतली नाही, वॉट एव्हर, इथे तुम्ही सर्च करू शकता. बोला. आय गेस सेक्शन 50 राहिलाय एकदा. येस, सेक्शन 50 सेक्शन 49 झालं होतं, नो अननेसेसरी डिले. सेक्शन 50 मध्ये मी तुम्हाला ग्राउंड ऑफ अरेस्ट ऑफ राईट्स काहीतरी समथिंग होतं तिथे. पर्सन अरेस्टेड टू बी इन्फॉर्म ग्राउंड ऑफ अरेस्ट अँड राईट ऑफ ए बेल. सेक्शन 50 राहिला असं मला वाटलं होतं. ठीक आहे. सो सेक्शन 50 मध्ये बघूया. Every police officer or other person arresting any person without a warrant shall forthwith communicate to him full particular of the offense for which he is arrested or other ground for such arrest. सो इथे सांगितलं आहे की काय राईट्स आहे अरेस्टेड पर्सनचे. हे राईट्स जे आहे अरेस्टेड पर्सनचे ॲट दी एंड आपण CRPC झाल्यानंतर एक तुम्हाला लिस्ट देईल मी, पण हे मेन्ससाठी कामाचे, प्रिलिमसाठी नाही. याच्यात कम्युनिकेट करा तुम्ही. ठीक आहे की नाही. ज्यांनाही अरेस्ट केलं आहे यांना कम्युनिकेट करा आणि कम्युनिकेट करून सांगा की त्यांना कुठल्या ग्राउंड अंतर्गत, कुठल्या ऑफेन्स अंतर्गत आम्ही अरेस्ट केलेलं आहे. त्यानंतर वेअर अ पोलीस ऑफिसर अरेस्ट विदाउट वॉरंट एनी पर्सन अदर दॅन अ पर्सन अक्युज्ड ऑफ ए नॉन बेलेबल ऑफेन्स. एखाद्या पोलीस ऑफिसरनी इथे अरेस्ट केलेलं आहे एका पर्सनला, पण अदर दॅन द अक्यूज नॉन बेलेबल ऑफेन्स, जो की नॉन बेलेबलचा नाही आहे, बेलेबल ऑफेन्समध्ये आहे, शॅल इन्फॉर्म द पर्सन अरेस्टेड दॅट ही इज एंटायटल टू द रिलीज ऑन बेल अँड दॅट मे अरेंज श्युरिटी. जर बेलेबल ऑफेन्समध्ये इथे अरेस्ट केलेलं असेल तर त्याला सांगा की तुम्हाला आम्ही बेल देऊ शकतो इथेच पोलीस स्टेशनमध्ये. नॉन बेलेबल असेल तर त्याला मग तुम्हाला डायरेक्टली मॅजिस्ट्रेटकडे न्यावं लागेल. ओके, अरेंज फॉर द श्युरिटी. बेलेबल असेल तर ओके, नॉन बेलेबल असेल तर डायरेक्टली तुम्ही तिकडे न्या मॅजिस्ट्रेट. 50A जे आहे ऑब्लिगेशन ऑफ ए पर्सन मेकिंग अरेस्ट टू इन्फॉर्म अबाउट द अरेस्ट एक्सेट्रा नॉमिनेटेड पर्सन. हा नाही वाचला तरी चालते. खूप सारे सेक्शन्स असे आहेत की वाचू नका. ठीक आहे, एखाद्या दिवशी जर तुम्हाला वेळ मिळाला तर आपण बघूया त्याच्यावर, पण आता सध्या तो वाचू नका. ठीक आहे, त्यामुळे आपण 51 वर येऊया. 50 च्या नंतर डायरेक्टली सर्च ऑफ ए अरेस्टेड पर्सन. सो जिथे वॉरंटमध्ये अरेस्ट केलं काय, विदाऊट वॉरंट अरेस्ट केलेलं का कुठल्याही प्रकारे असो, इथे त्याचा सर्च केला जाईल. सर्च केल्यानंतर वेनेवर अ पर्सन इज अरेस्टेड विदाउट वॉरंट ऑर बाय अ प्रायव्हेट पर्सन अंडर अ वॉरंट अँड कॅन नॉट लिगली बी ॲडमिटेड टू बेल ऑर इज अनेबल टू फर्निश अ बेल. जमानत घेण्यास तो घेऊ शकत नाही, असमर्थ आहे किंवा जमानत तो घेतली नाही आहे त्यांनी किंवा लिगली ॲडमिटेड केलेली नाही आहे बेल. द ऑफिसर मेकिंग द अरेस्ट ऑर when the arrest is made by a private person, the police officer to whom he makes over the person arrested any such a persons and place in safe custody all articles other than necessary wherings persons receipt showing article taking in possession by the police officer shall be given to such a person. तर सगळी त्याची सर्च करण्यात येतं, त्याच्याकडनं काय काय मिळतं हे सगळ्या गोष्टी पोलीस इथे जप्त करतं. एवढं लक्षात ठेवलं तरी हरकत नाही. बाकी जे सेक्शन महत्त्वाचे नाही त्यांच्यावर आत्ता लक्ष देऊ नका. हे 51 50 काही वाचायचे नाही. आय थिंक मी काल फक्त तुम्हाला 43 पर्यंत सांगितलं आणि नंतरचा जो सेक्शन सांगितला मी 44 जे की अरेस्ट बाय मॅजिस्ट्रेट आणि अरेस्ट हाऊ मेड 46 सांगितलं आणि 47 अल्सो. ओके, त्यानंतर 52 सेक्शन जे महत्त्वाचे नाही तिथे फास्ट जाऊया. पॉवर टू सीज ऑफेन्सिव्ह वेपन्स. ऑफकोर्स कुणाकडे ही ऑफेन्सिव्ह वेपन्स दिसत असेल पोलीस ऑफिसरला तर पोलीस ऑफिसर ते वेपन्स काय करणार आहे, ते सीज करणार आहे. नाव 53 एक्झामिनेशन ऑफ अक्युज्ड बाय मेडिकल
प्रॅक्टिशनर ॲट द रिक्वेस्ट ऑफ द पोलीस ऑफिसर. ओके, इथे पोलीस ऑफिसरच्या रिक्वेस्टवर अक्युज्ड म्हणजेच अरेस्टेड पर्सनचं इथे काय होत आहे, मेडिकल एक्झामिनेशन होत आहे. विक्टिमचं नाही, विक्टिमसाठी वेगळा सेक्शन आहे. दिस सेक्शन डील्स विथ द एक्झामिनेशन ऑफ अक्युज्ड. ओके, हे लक्षात ठेवायचं, एक्झामिनेशन ऑफ द अक्युज्ड. Now, when a person is arrested on a charge of the committing an offense such as nature as alleged to have been committed under such circumstances, that there are reasonable grounds for believing that an examination of his persons will afford evidence. जर एक्झामिनेशनमधून काही एव्हिडन्स मिळत असेल असं पोलीस ऑफिसरला वाटत असेल तर पोलीस ऑफिसर इथे त्याचं एक्झामिनेशन करायला त्याला मेडिकल प्रॅक्टिशनरकडे म्हणजेच डॉक्टरकडे पाठवू शकतं, मेडिकल ऑफिसरकडे. ओके, देन ॲज टू द कमिशन ऑफ एन ऑफेन्स, जे काही ऑफेन्स तुम्ही केला आहे, जे काही कमिशन केलं आहे ऑफिसचं, त्या संदर्भात तुम्हाला इथे एव्हिडन्स मिळण्याची शक्यता आहे जर एक्झामिनेशन केलं तर त्या पर्सनचं मेडिकल एक्झामिनेशन. Then it shall be lawful for a registered medical practitioner and for any person acting in a good faith in his aid and under his directions to make such an examination of a person arrested as is reasonably necessary in order to ascertain the facts which may afford such a evidence and to use such a force as is reasonably necessary for that purpose. Okay, डेफिनेटली इथे म्हटलं आहे की मेडिकल प्रॅक्टिशनर इथे जशा प्रकारे योग्य वाटलं तशा प्रकारे त्याचं एक्झामिनेशन करू शकतं. जो की ॲक्टिंग इन अ गुड फेथ काम करतोय, त्याचं रिजनेबली नेसेसरी कुठलाही फोर्स यूज करायचं काम पडलं डॉक्टरला तर ते करू शकतात फॉर द मेडिकल एक्झामिनेशन. सबसेक्शन 2 मध्ये सांगतात की वेन एव्हर द पर्सन इज अ फिमेल इज टू बी एक्झामाइन अंडर द सेक्शन. या सेक्शनमध्ये जर अक्युज्ड तुमची फिमेल असेल तर काय होणार आहे, ऑफकोर्स फिमेल डॉक्टर म्हणजेच फिमेल मेडिकल प्रॅक्टिशनर इथे तिला चेक करणार आहे. ओके, वेन एव्हर द पर्सन ऑफ फिमेल is to be examined under this section, examination shall be made only by under the supervision of the female registered medical practitioner. ओके, त्यानंतर एक्झामिनेशन म्हणजे काय आणि एक्झामिनेशनमध्ये इन्क्लूड काय होतं. मेडिकल एक्झामिनेशन जे होतं आहे अक्यूजचं किंवा कुठल्याही पर्सनचं तर जनरली काय इन्क्लूड असतं. इट शॅल इन्क्लूड द एक्झामिनेशन ऑफ ए ब्लड स्टेन, सीमन, स्वॅब्स इन केस ऑफ द सेक्शुअल ऑफेन्सेस, रेप वगैरे असेल तर DNA टेस्टिंग्स अँड ऑल दॅट वट एव्हर नेसेसरी इन दॅट पर्टिक्युलर केस. ओके, आणि इथे स्वेट वगैरे हे सगळ्या गोष्टी मेडिकल शब्द आहेत, इथे सगळ्या एक्झामाइनमध्ये केल्या जाणार आहे. रजिस्टर मेडिकल प्रॅक्टिशनर म्हणजे कोण, की जो रजिस्टर मेडिकल प्रॅक्टिशनर रजिस्टर आहे अंडर द मेडिकल काउन्सिलच्या अंतर्गत. त्यानंतर आहे 53A, एक्झामिनेशन ऑफ ए पर्सन अक्युज्ड ऑफ ए रेप बाय मेडिकल प्रॅक्टिशनर. 53A, दिस इज अमेंडेड सेक्शन, एक्झामिनेशन ऑफ द अक्यूज. अक्यूजचं एक्झामिनेशन होता येते, बट हे जे एक्झामिनेशन आहे पर्टिक्युलरली त्या ऑफेन्सबद्दल दिले आहे, दॅट इज अ रेप. ठीक आहे की नाही, सेक्शुअल ऑफेन्सेस दॅट इज द रेप. नेहा काय झालं, एक मिनिट, हा मी लिंक अरे तुम्ही जॉईन व्हायचं राहिले का. ओके, जस्ट ठीक आहे. ओके, सॉरी. एक्झामिनेशन ऑफ ए पर्सन्स अक्यूज ऑफ ए रेप बाय मेडिकल प्रॅक्टिशनर. ओके, रेप बाय मेडिकल प्रॅक्टिशनर. ओके, इथे मॅम आता सुरू झालंय का? नाही, एक सेक्शन झालाय तुमचा, व्हिडिओ रेकॉर्डेड आहे, बघून घ्याल आजच्या दिवस. ठीक आहे, मी ॲक्च्युली विनोद सर मला उद्या सेटिंग करून द्याल या लिंकची, ॲटोमॅटिक ॲडमिशनची. यस, ही मी दुसऱ्या लिंकवरून जॉईनच होत नव्हतं मॅडम, नाही, खूप वेळ मला झाला. मला काय झालं ॲक्च्युली, रोज आपल्याला जॉईन व्हायची गरज पडत नाही ना, ॲटोमॅटिकली तुम्ही जॉईन होता, त्यामुळे मला आज लक्ष नाही की जॉईन करून घ्यावं लागतं. सॉरी. ओके, सो काही हरकत नाही, एक सेक्शन तुमचा गेला आहे, रेकॉर्डिंग सुरू आहे, तुम्ही पाहून घ्याल. ठीक आहे, आणि एवढे महत्त्वाचे पण नव्हते ते सेक्शन, सोपेच होते. सो इथून कंटिन्यू करूया आपण, उद्या तुम्हाला प्रॉब्लेम येणार नाही. एक्झामिनेशन ऑफ ए पर्सन अक्यूज ऑफ ए रेप बाय मेडिकल प्रॅक्टिशनर. सो मेडिकल प्रॅक्टिशनर इथे एक्झामिनेशन करतात जो व्यक्ती अक्यूज्ड आहे रेप या केसेसमध्ये. ठीक आहे, सो बघूया आता समोर. ठीक आहे.
ठीक आहे. सो वेन अ पर्सन इज अरेस्टेड ऑन अ चार्ज ऑफ कमिटिंग अन ऑफेन्स ऑफ अ रेप और अन अटेम्प्ट टू कमिट अ रेप. ओके. वेन अ पर्सन इज अरेस्टेड ऑन अ चार्ज, ज्याच्यावर रेपचा चार्ज लागलेला आहे, ठीक आहे की नाही, चार्जेस कशाचे रेप अँड कमिटिंग अन ऑफेन्स ऑफ अ रेप, अटेम्प्ट टू कमिट अ रेप किंवा अटेम्प्ट टू कमिट अ रेप केलेला आहे. And there are a reasonable ground for believing that, okay, there is a reasonable grounds आहे believe करायला की his persons will afford evidence as to commission of such offense, it shall be lawful to the registered medical practitioner employed in a hospital. डेफिनेटली जर इथे कुठल्याही प्रकारची एक्झामिनेशन केली तर एक्झामिनेशन केल्यानंतर आपल्याला इथे एव्हिडन्सेस मिळू शकतात अशी पॉसिबिलिटी आहे. सो एव्हिडन्स शोधून काढण्यासाठी या अक्युज्डचं एक्झामिनेशन केलं जातं. Run by the government hospital or local authority and in the absence of such a practitioner within the radius of 16 kilometer. जर सपोज एखादा मेडिकल गव्हर्नमेंट सिव्हिल सर्जन किंवा सिव्हिल हॉस्पिटलचा डॉक्टर इथे जो की नेहमी तुमच्या कोर्टासाठी एक्झामिनेशन करण्यासाठी अपॉइंट केलेला आहे, तो व्यक्ती इथे हजर नसेल तर 16 किलोमीटर कुठल्याही मधला तुम्ही कुठलाही एक मेडिकल प्रॅक्टिशनरकडनं हे करून घेऊ शकता फॉर द प्लेस वेअर द ऑफेन्सेस हॅज बीन कमिटेड बाय एनी अदर रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर ॲक्टिंग ॲट द रिक्वेस्ट ऑफ द पोलीस, ओके, ऑफिसर अँड नॉट बिलो द रँक ऑफ द सब इन्स्पेक्टर. ह्या केसमध्ये हा जो रिक्वेस्ट करणारा किंवा ह्या सगळ्या मेडिकल एक्झामिनेशन करून घेणारा पोलीस ऑफिसर जो असतो तो कमीत कमी सब इन्स्पेक्टर या रँकचा असायला हवा. ठीक आहे. सो दिस इज व्हेरी इम्पॉर्टंट. ॲक्टिंग ॲट द रिक्वेस्ट ऑफ द पोलीस ऑफिसर नॉट बिलो द रँक ऑफ द सब इन्स्पेक्टर अँड फॉर एनी पर्सन ॲक्टिंग इन गुड फेथ इन हिज एड अँड अंडर द डायरेक्शन्स टू मेक सच एक्झामिनेशन ऑफ द अरेस्टेड पर्सन्स अँड टू यूज सच अ फोर्स ॲज इज रिझनेबली. डेफिनेटली. सो तेच आहे, कंपल्सरी एक्झामिनेशन इथे असतं आणि हे एक्झामिनेशन केल्यानंतर मग पुढे पॉईंट्स दिलेले आहेत तुम्हाला काय काय असणार आहे. रजिस्टर सगळ्यात आधी रेप केसेसमध्ये तुम्हाला विदाऊट डिले तुम्हाला इथे मेडिकल एक्झामिनेशन करावं लागतं. ओके. सो विदाऊट डिले डिले ओके. सो डिले एक्झामिनेशन करावं लागणार आहे पोलीस ऑफिसरला. द रजिस्टर मेडिकल प्रॅक्टिशनर कंडक्टिंग सच एक्झामिनेशन शाल विदाऊट डिले एक्झामाइन सच अ पर्सन अँड प्रिपेअर अ रिपोर्ट ऑफ हिज एक्झामिनेशन गिव्हिंग फॉलोविंग पर्टिक्युलर्स. सो काय काय असणार आहे त्याच्यामध्ये ते सगळं सांगितलं आहे. ॲड्रेस असणार आहे, अक्यूजचा नेम असणार आहे, पर्सन बाय हुम ही वॉज ब्रॉट, ओके, अँड एज ऑफ द अक्यूज, मार्क, इंजुरी काही आहे का त्याच्या अंगावर, DNA काही मटेरियल डिस्क्रिप्शन, DNA प्रोफाइलिंग काय आहे, मटेरियल पर्टिक्युलर्स रिजनेबल रिटेड, एक्झॅक्ट टाइम ऑफ कमिटिंग द ऑफेन्स, ओके. त्यानंतर द रजिस्टर मेडिकल प्रॅक्टिशनर शाल विदाऊट डिले फॉरवर्ड द रिपोर्ट टू द इन्व्हेस्टिगेशन ऑफिसर. जो की ऑफिसर आहे, जो डॉक्टर आहे, हा सरळ एका जो की IO आहे त्याला पटकन रिपोर्ट फॉरवर्ड करेल अँड IO हू शॅल फॉरवर्ड इट टू द मॅजिस्ट्रेट रिफर टू इन सेक्शन 173. म्हणजेच काय, चार्जशीट सोबत हा रिपोर्ट कुठे जाणार आहे तुमचा, मॅजिस्ट्रेटकडे जाणार आहे. ठीक आहे. सो दिस इज द सेक्शन 53A विच इज रिलेटेड टू द एक्झामिनेशन ऑफ द अक्यूज्ड who commits a rape. ओके. एक्झामिनेशन ऑफ अरेस्टेड पर्सन बाय मेडिकल ऑफिसर. आता पुन्हा तेच दिलंय यामध्ये 54 मध्ये काहीही वेगळं वाचण्यासारखं नाही. ठीक आहे. एक्झामिनेशन ऑफ अरेस्टेड पर्सन बाय मेडिकल, कुठल्याही पर्सनला, आता ज्या पर्सनला अरेस्ट केलेलं आहे 54 मध्ये, तर अरेस्टेड पर्सनचं कुठल्याही प्रकारे मेडिकल एक्झामिनेशन करणार आहे, तो मेडिकल एक्झामिनेशन इथे अरेस्टेड पर्सनचं होत आहे. जे इथे काय आहे, जर कोणी अरेस्ट केलेला आहे, ही शॅल बी एक्झामिन बाय अ मेडिकल ऑफिसर इन द सर्व्हिस ऑफ द सेंट्रल गव्हर्नमेंट अँड इन द केस ऑफ द मेडिकल अवेलेबल रजिस्टर प्रॅक्टिशनर ॲट द, जे की जिथे अरेस्ट केलेलं आहे त्याला तिथे, जर फिमेल असेल तर फिमेलकडून केलं जाईल. ठीक आहे. बाकी इथे काहीही दिलेलं नाही आहे. 54 तुम्ही अगेन नाही वाचला तरी चालते, पण 54ची हेडिंग मात्र लक्षात ठेवायची तुम्हाला, एक्झामिनेशन ऑफ अरेस्टेड पर्सन बाय मेडिकल ऑफिसर. आता आपण कुठनं आलं बघा, 53 आणि 53A. तसं आपण दुसऱ्या बॅचमध्ये जी आपली 1 मंथची बॅच आहे त्याच्यामध्ये ह्या स्ट्रॅटेजी मी तुम्हाला सांगणारच आहे. 53 पासून एक्झामिनेशन सुरू होतं. 53A मध्ये रेप अक्यूजचं आहे. 54 मध्ये फक्त अरेस्टेड पर्सन आहे, कुठल्याही पर्सनला अरेस्ट केलं त्याचं मेडिकल चेकअप करा पहिले. असतं की नाही, डायरेक्ट गेल्या गेल्या पहिले पोलीस स्टेशन किंवा जेलमध्ये मेडिकल चेकअप होतं, तर तेच सेक्शन आहे हा. आता 54A हा थोडा महत्त्वाचा आहे आपल्यासाठी. सेक्शन 54A काय म्हणतोय, सेक्शन 54A आयडेंटिफिकेशन ऑफ अ पर्सन अरेस्टेड. ओके, दिस इज deals with the identification parade. What is the identification parade? Okay, identification parade म्हणतो आपण याला. आयडेंटिफिकेशन ऑफ पर्सन
अरेस्टेड. ठीक आहे, सॉरी, arrested. Okay, so identification of a person arrested. Okay, so identification parade, section 9 of the Indian Evidence Act, read with section 54A. Okay, सो तुम्ही सेक्शन 90 मध्ये 9 मध्ये काय सांगितलं, इंट्रोडक्शन, कुठल्याही गोष्टीचं इंट्रोडक्शन करण्यासाठी तुम्ही सेक्शन 9 मध्ये इंट्रोडक्शन इज अ रिलेव्हंट एव्हिडन्स असं त्यांनी म्हटलंय, विच इज अ फॅक्ट इन इश्यू ऑर विच इज अ रिलेव्हंट फॅक्ट. व्हॉट इज इंट्रोडक्शन? आणि आयडेंटिफिकेशन म्हणजे काय, ओळख. आयडेंटिफिकेशन परेड हा इन्व्हेस्टिगेशनचा पार्ट आहे. लाईक आयडेंटिफिकेशन परेडबद्दल तुम्हाला माहिती नसेल तर मी सांगते तुम्हाला. ठीक आहे, काय आहे आयडेंटिफिकेशन परेड? ओके, सो आयडेंटिफिकेशन परेड मीन पोलीस जेव्हा इन्व्हेस्टिगेशन करतात, लाईक आपण मूव्हीजमध्ये पाहतो, एक स्त्री आहे आणि तिच्यावर कोणीतरी क्राईम, रेप वगैरे कमिट केलेला आहे, तर या सिच्युएशनमध्ये सगळ्यांना तिला तिला उभं करतात आणि 10-12 लोक ती जसं डिस्क्रिप्शन देईल त्या व्यक्तीचं आयडेंटिफिकेशन करेल, इंट्रोडक्शन देईल, तशाप्रमाणे त्यांना एक सारखे कपडे घालून सारख्या वयाचे व्यक्ती उभे केले जातात आणि तिला विचारलं जातात की हा आहे का, हा आहे का, हा आहे का, मग ती आयडेंटिफाईड करेल. दिस इज कॉल्ड आयडेंटिफिकेशन परेड. आता हा फार एक वेगळा भाग आहे आयडेंटिफिकेशन परेड. मीन व्हॉट इज मीन बाय आयडेंटिफिकेशन परेड? तर सगळ्यांना वेगवेगळे सारखे कपडे घालून उभं केलं जातं, मग विचारलं जातं, कन्फर्म केलं जातं पोलिसां थ्रू, पुन्हा दुसरे कपडे चेंज करून त्यांना आणलं जातं. ओके, अशा प्रकारचं थोडंसं एक कन्फ्यूज करून हा कन्फर्म केलं जातं की ही ओळखतीये का त्या व्यक्तीला, अशा प्रकारे. सो हा पिरियड कसा कंडक्ट केला जातो हे दिलंय तुम्हाला CRPC मध्ये. सो वेअर अ पर्सन इज अरेस्टेड ऑन अ चार्ज ऑफ कमिटिंग अन ऑफेन्स अँड इज आयडेंटिफिकेशन बाय एनी अदर पर्सन or person is considered necessary for the purpose of investigation of such offense, the court having a jurisdiction may, on the request of the officer in charge of a police station, direct the persons who are arrested to subject himself of identifications to identification. Okay, and by a person of or a person in such a manner as the court may deems fit. ठीक आहे, इथं सरळ सरळ सांगण्यात आलेलं तुम्हाला की पर्सन इज अरेस्टेड, जो कोणीही पर्सन अरेस्ट केलेला आहे, अरेस्टेड पर्सन कमिटिंग अन ऑफेन्स, आयडेंटिफिकेशन बाय अदर पर्सन. सो दुसरं कोणीही पर्सन, अदर पर्सन ज्यांनी पाहिलंय किंवा जो विक्टीम आहे तो इथं अदर पर्सन आयडेंटिफाईड करेल. पर्सन इज कन्सिडर नेसेसरी फॉर द पर्पज ऑफ इन्व्हेस्टिगेशन. आणि जेव्हा पोलिसांना वाटलं हे असं करणं, आयडेंटिफिकेशन घेणं, आयडेंटिफिकेशन पिरियड कंडक्ट करणं हे नेसेसरी आहे फॉर कलेक्टिंग द एव्हिडन्स, किंवा आपल्याला इथे कळू शकतं काही माहिती, ऑफ सच ऑफेन्स द कोर्ट हॅव्हिंग अ ज्युरिस्डिक्शन मे, इथे ज्या कोर्टाला ज्युरिस्डिक्शन आहे म्हणजेच कोर्ट, कम्पिटंट कोर्ट जो आहे तुमचा, हा कम्पिटंट कोर्ट काय करणार आहे, ऑन द रिक्वेस्ट ऑफ द पोलीस ऑफिसर इन चार्ज, ज्या पोलीस ऑफिसर इन चार्ज पोलीस ऑफिसर आहे, ऑन द रिक्वेस्ट ऑफ द पोलीस ऑफिसर, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, रिक्वेस्ट करावी लागेल पोलीस ऑफिसरला, जो की इन चार्ज पोलीस ऑफिसर आहे. पोलीस स्टेशन्स डायरेक्ट द पर्सन्स हु अरेस्टेड सब्जेक्ट हिमसेल्फ टू द आयडेंटिफिकेशन, की ठीक आहे याला आपण आयडेंटिफिकेशन कंडक्ट करूया, ही परमिशन तुम्हाला मॅजिस्ट्रेटकडनं आणावं लागेल. ओके, आणि परमिशन घेऊन आल्यानंतर पर्सन इज सच अ मॅनर तो कोर्ट थिंक्स फिट, ज्या प्रकारे कोर्ट डायरेक्ट करेल त्या प्रकारे तुम्ही आयडेंटिफिकेशन त्याचं करू शकता. ओके, पुढे या. So, provided that if the person identifying the person arrested is mentally or physically disabled. ओके, जो पर्सन इथे आयडेंटिफाईड करतोय, काय म्हटलंय, प्रोव्हाइडेड इफ द पर्सन आयडेंटिफाईंग द पर्सन, म्हणजे एक विक्टीम आहे, ती विक्टीम इथे ऑलरेडी शी इज अनसाऊंड माइंड, ओके, मेंटली नॉट स्टेबल, अँड ती आयडेंटिफाईड करत आहे आता अक्यूजला. होऊ शकतं ती कधी चुकीचं सांगेल आणि यामुळे चुकीचाच प्रकारचा किंवा दुसराच आरोपी पकडला जाऊ शकतो. त्यामुळे इथे स्पष्ट म्हटलं आहे, अरेस्ट इज मेंटली और फिजिकली डिसेबल्ड, सच अ प्रोसेस ऑफ द आयडेंटिफिकेशन शॅल टेक अ प्लेस अंडर द सुपरविजन ऑफ द ज्युडिशियल मॅजिस्ट्रेट. असं जर असेल कोणी अनसाऊंड माइंड और नॉट स्टेबल, ओके, देन तुम्हाला इथे मॅजिस्ट्रेटच्याच डायरेक्शनमध्ये आणि अंडर द ऑब्झर्वेशन अँड सुपरविजन ऑफ द मॅजिस्ट्रेट हे कंडक्ट करणं गरजेचं आहे. Who shall take appropriate steps to ensure that such a person identifies the person arrested using a method that person is comfortable with. ओके, आणि हा अनसाऊंड माइंड पर्सन कशा प्रकारे कम्फर्टेबल होऊ शकतो आयडेंटिफिकेशन करण्यासाठी, हेही लक्षात ठेवण्यात येईल आणि त्या प्रकारे त्या प्लेसवर जिथे तो कम्फर्टेबल आहे तिथेही आयडेंटिफिकेशन परेड कंडक्ट केलं जाऊ शकतं. इफ ही सेड दॅट आय एम नॉट कम्फर्टेबल इन द पोलीस स्टेशन, देन वेअर ही कम्फर्टेबल, देन दॅट प्लेसमध्ये केलं जाऊ शकतं.
provided further that if the person identifying the person arrested is mentally or physically disabled, that identification process shall be videographed. पुन्हा सांगताय ही अशी मॅजिस्ट्रेट समोर तर केली जाणारच आहे, बट अगेन आता नवीन अमेंडमेंट आली आहे आपल्याकडे की सगळ्या गोष्टी अनसाऊंड माइंड मायनरच्या व्हिडिओग्राफ्ट होतात, तर ही प्रोसिजर व्हिडिओग्राफ्ट होणार आहे. हे तिन्ही चारही पॉईंट तुम्ही प्रिलिमिनरीसाठी लक्षात ठेवायचे. एक तर सेक्शनची हेडिंग काय, कुठल्या सेक्शनमध्ये आहे, त्यानंतर कुणासमोर केलं जातं, कोण कंडक्ट करतं, विथ द परमिशन ऑफ मॅजिस्ट्रेट, अंडर द परमिशन, अंडर द सुपरविजन अँड शॅल बी व्हिडिओग्राफ्ड जर अनसाऊंड माइंड असेल तर. याला टेस्ट आयडेंटिफिकेशन ऑफ द अक्युज्ड म्हणतात. दिस इज ऑल्सो कॉल्ड द टेस्ट आयडेंटिफिकेशन परेड अकॉर्डिंग टू द सेक्शन 9 ऑफ द इंडियन एव्हिडन्स ॲक्ट. Now who moves toward the section 55. What is section 55? Procedure when police officer deputes subordinate to arrest without warrant. ओके, काही नाही, सोपं आहे हे खूप. प्रोसिजर वेन पोलीस ऑफिसर, एक पोलीस ऑफिसर दुसऱ्या पोलीस ऑफिसरला डेप्यूट करतोय की जा आणि त्याला अरेस्ट करून आणा. ठीक आहे, लाईक आंध्र प्रदेश पोलीस असेल तर महाराष्ट्रातल्या पोलिसाला सांगू शकते की तुमच्या तिथे आमचा असा असा आरोपी आहे, कळलंय, तुम्ही त्याला अरेस्ट करा. चार्ज देणे असं म्हणू शकतो आपण. सो वेन any officer in charge of the police stations or any police officer making an investigation under chapter 12 require any officer subordinate to him to arrest without warrant otherwise than in the presence any person who may lawfully be arrested without warrant shall deliver to the officer required to arrest. ओके, वाचण्याची गरज नाही. लॉफुल अरेस्ट करून आणायचं दुसऱ्या पोलीस ऑफिसरनी आणि त्याला काय करायचं पुढे, दुसऱ्या पोलीस ऑफिसरनी ज्यांनी वॉरंट दिला होता त्याला देऊन टाकायचं, सुपूर्द करायचं. 55A हे सोपे सोपे सेक्शन्स आहेत. हेल्थ अँड सेफ्टी ऑफ अरेस्टेड पर्सन, पण सेक्शन रिमेंबर करा, लक्षात ठेवा सेक्शन्स. ओके, हेल्थ अँड सेफ्टी, ठीक आहे की नाही, ऑफ अरेस्टेड पर्सन. ज्या पर्सनला अरेस्ट केलं त्याची तुम्हाला हेल्थ मेंटेन करावं लागेल, त्याची सेफ्टी मेंटेन करावं लागणार आहे गव्हर्नमेंटला. इट शॅल बी द ड्युटी ऑफ द पर्सन हॅव्हिंग द कस्टडी ऑफ अन अक्युज्ड टू अ रिजनेबल केअर ऑफ द हेल्थ अँड सेफ्टी ऑफ द अक्युज. डेफिनेटली ज्याला अरेस्ट केलं त्याचा BP चेक करा, सगळं चेक करा. ठीक आहे, त्याला कुठे व्हायरल झाले का, काही झालं का, तर हॉस्पिटलला नाही, हे सगळी काळजी स्टेट गव्हर्नमेंटची आणि पोलिसांची आहे. 56. ओके, पर्सन अरेस्टेड टू बी टेकन बिफोर अ मॅजिस्ट्रेट ऑर ऑफिसर इन चार्ज ऑफ द पोलीस स्टेशन. Person arrested to be taken before magistrate. 56 is also important. अरेस्टेड पर्सनला तुम्हाला मॅजिस्ट्रेट समोर घेऊन जायचं, बिफोर दी मॅजिस्ट्रेट. ओके, कधी न्यायचं आहे तर बघूया. अ पोलीस ऑफिसर मेकिंग अन अरेस्ट विदाउट अ वॉरंट शल विदाउट अननेसेसरी डिले अँड सब्जेक्ट टू द प्रोविजन हिअर इन कंटेन ॲज बेल take or send the person arrested before the magistrate having a jurisdiction in the case बिफोर ऑर ऑफिसर इन चार्ज ऑफ द पोलीस स्टेशन. इथे इतकंच सांगितलं आहे की ज्या पोलीस स्टेशनमध्ये इथे अरेस्ट झाला आहात तुम्ही, ओके, तर तो पोलीस ऑफिसर इथे जो की अंडर द वॉरंट विदाऊट अननेसेसरी डिले. ओके, इथे एकच सांगितलं आहे, विदाऊट अननेसेसरी डिले. ठीक आहे, ओके, अननेसेसरी डिले तुम्हाला इथे मॅजिस्ट्रेट समोर हजर करायचं आहे. त्यालाच आता सेक्शन 57 कंटिन्यू करूया आपण. पर हे प्रिलिमसाठी महत्त्वाचे तर सेक्शन्स हेडिंग लक्षात ठेवायचे. पर्सन अरेस्टेड नॉट टू बी डिटेन मोर दॅन 24 hours. नो पोलीस ऑफिसर शॅल डिटेन इन अ कस्टडी अ पर्सन अरेस्टेड विदाउट वॉरंट फॉर अ लॉंगर पिरियड दॅन अंडर ऑल सर्कमस्टन्सेस ऑफ द केस इज रिजनेबल and such a period shall not be not in the absence of a special order of the magistrate under section 167 exceed 24 hours exclusive of the time necessary for the journey for the place of the arrest the magistrate of the court. इथे काय म्हटलेलं आहे, सो इथे म्हटलं की 24 तासाच्या आत हजर करणे अत्यंत गरजेचे आहे. ठीक आहे, टू अपियर बिफोर मॅजिस्ट्रेट और प्रेझेंट बिफोर द मॅजिस्ट्रेट टू द अक्युज्ड. किती तासामध्ये, 24 hours तुम्हाला इथे न्यावंच लागणार आहे. एक्सक्लूड द जर्नी टाईम. सपोज 24 तासाच्या जर्नी टाईममध्ये ट्रॅफिक जाम किंवा अशा काही कुठल्याही अडचणी आल्या तर तो जर्नी टाईप किती वेळ लागला आणायला रस्त्याने हा एक्सक्लूड करून हा इथे पकडण्यात येणार नाही. ओके, हा एक्सक्लूड करून बाकीचा जो आहे 24 तास तुम्हाला न्यावं लागणार आहे. आता राहिला दुसरा प्रश्न की 167 ऑफ द CRPC.
पोलीस कस्टडीसाठी रिमांडसाठी आहे आणि पोलीस कस्टडी PCR वाढून देते इथे रिमांड मिळतं. त्यामुळे हा टायमिंग पोलीस कस्टडीमधला मॅजिस्ट्रेटकडून विथ द परमिशन ऑफ मॅजिस्ट्रेट वाढून मिळत असतो. त्यामुळे तोही एक इथे 24 तासाच्या नंतरही तुम्ही पोलीस स्टेशनमध्ये कधी राहू शकता जर मॅजिस्ट्रेटनी इथे तुम्हाला पाठवलं तर पोलीस कस्टडीमध्ये, किंवा मग जर्नीचा टाईम एक्सक्लूड करून बाकी तुम्हाला 24 तासाच्या आत हजर करावंच लागणार आहे. Section 58. What is Section 58? Police to report a apprehension. What is police to report the apprehension? जेव्हाही कधी ते officer in charge of a police station shall report to the district magistrate, or if he so directs to the subdivisional magistrate the cases of all person arrested without warrant within the limits of the representative stations, whether such a persons have been admitted to bail or otherwise. ठीक आहे की नाही. इथे कुठल्याही पर्सनला तुम्ही ऑफिसरला सॉरी अरेस्टेड पर्सनला अरेस्ट केलं असेल तर ह्याचा चार्ज तुम्हाला DMला सांगावा लागतो, DMला द्यावं लागतं की हा पर्सन, किंवा सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट SDMला तो बेलला आहे, बेल देऊ शकता नाही देऊ शकता, त्याला बेलवर सोडलं का, हे सगळे रिपोर्ट्स DMला तुम्हाला द्यावं लागतात की एवढे एवढे पर्सन अशा अशा मॅटरमध्ये आम्ही अरेस्ट केले, एवढ्या जणांना आम्ही बेलवर सोडलं, असं वगैरे सगळी माहिती. 59. Discharge of a person apprehended. No person who has been arrested by a police officer shall be discharged except on his own bond or on bail or under the special order of the magistrate. एकदा सेक्शन 59 सांगतोय की एकदा तुम्ही कोणाला अरेस्ट केलं की त्याला सहज तुम्ही सोडून देऊ शकत नाही. नॉन कॉग्निझेबल असो कॉग्निझेबल असो मॅटर करणार नाही. तर बॉन्डवर सोडावं लागेल तुम्हाला, सिक्युरिटी बेल घेऊन सोडावं लागेल, किंवा मग तुम्हाला मॅजिस्ट्रेट सोडेल. डायरेक्टली तुम्ही एकदा अरेस्ट झाल्यानंतर सुटू शकत नाही की चला बाबा काही नाही केलं तुम्ही चला घरी जा, असं होत नाही. एक तर बॉन्डवर तरी, नाही तर मग काहीतरी प्रोसिजर आहे ती या 3 पैकी एक तरी होईलच. 60. पॉवर ऑन एस्केप्स टू परस्यू अँड रिटेक. ओके, आता एखादा व्यक्ती पळून गेला असेल, ठीक आहे की नाही, तर काय होणार. इफ अ पर्सन इज अ लॉफुल कस्टडी इस्केप ऑर इन रेस्क्यूड. ओके, एखादा पर्सन लॉफुल कस्टडीमधून इथून पळून गेलेला आहे, and the person from whose custody is escaped or was rescued may immediately pursue and arrest him in any place. ज्याच्या कस्टडीमधनं पळून गेलाय ना, त्याची ही रिस्पॉन्सिबिलिटी आहे त्या पोलीस ऑफिसरची की कुठेही जा पूर्ण इंडियामध्ये पण त्याला त्यांनी पकडून आणायचंय. ओके, धिस इज द ड्युटी ऑफ द पोलीस ऑफिसर. The provision of Section 47 shall apply to arrest under subsection, although the persons making any such arrest is not acting under the warrant and is not a police officer having authority to arrest. Definitely, इंडियामध्ये कुठेही गेल्यानंतर तुम्हाला 47ची प्रोसिजर वापरता येते. तुम्ही कुठेही जाऊन कुठल्याही ठिकाणी इथे त्याला अरेस्ट करू शकता, वॉरंट घेऊन जाऊ शकता. ठीक आहे, तर इथं तर कॉग्निझेबल आहे, नॉन कॉग्निझेबल आहे. एकदा पळून गेलेला व्यक्ती डायरेक्ट दिसला तिथे तुम्ही अरेस्ट त्याला करू शकता. ओके, चला मला एवढं तर माहिती झालं की किती लेट कोण कोण ॲडमिट होतं ते आज. ठीक आहे की नाही. लिंक आपली दुसरी लिंक पाठवली मी तुम्हाला, रेग्युलर लिंक पाठवली नाही. 60A अरेस्ट टू बी मेड स्ट्रिक्टली अकॉर्डिंग टू द कोड. ऑफकोर्स 60A मध्ये सांगितले की अरेस्ट जी अरेस्ट करण्याची जी पद्धत आहे, हाऊ टू अरेस्ट अँड ऑल दॅट, ती ह्या कोड अंतर्गत असली पाहिजे, CRPC अंतर्गत. ओके,